अभ्यास मंडळ पुणे या ठिकाणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भाषा लिहावी नेटकी या उपक्रमाअंतर्गत मराठीवर जे विश्लेषण झाले ते तुम्हाला माहीतच आहेत. मराठीच्या विश्लेषणाच्या संदर्भाने बऱ्याच वेळेस नाही का असे फोन येत होते किंवा अशी चर्चा होत होती की आम्हाला इंग्रजीच्या संदर्भाने काहीतरी नाही का मार्गदर्शन असू द्या. अभ्यास मंडळाचा एक हेतू हा कायमस्वरूपी राहिला आहे की ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे, आर्थिक स्थिती नाही का डोळ्यापुढे ठेवून कुठलाही कोर्स नाही का आपण इथे नाही का करत असताना किंवा कोर्स इथे नाही का आपण उपलब्ध करत असताना तो अतिशय अल्प दरात असला पाहिजे. ही भूमिका लक्षात घेऊन इंग्रजीच्या संदर्भाने माझ्याकडे नाही का खूप चर्चा झाली होती की तू काय घेत नाही किंवा तुम्ही काय घेत नाही. तर माझं होतं की माझं त्याच्यावरचं तेवढं नाही का प्रभुत्व नाही त्या भाषेवरचं किंवा त्यातले नाही का मला खचखळगे माहीत नाही. हिमांशू टेंभेकर आहेत, माझे मित्र आहेत, आम्ही दोघंही UPSCला तयारी करत असताना बऱ्याच वेळेस माझे निबंध हिमांशूने तपासलेले आहेत. मग त्यावेळेस नाही का रिमार्क देणे असेल, त्यावरचं नाही का सांगणे असेल, तर खरंच मला त्यावेळेस वाटायचं की हिमांशूचे ब्लॉग लिहिणे असेल किंवा त्या भाषेच्या संदर्भाने चर्चा करणे असेल तर ते खूप जबरदस्त होते. मग मधल्या काळात तो संपर्क साधून मी म्हटलं की तुम्हाला जमेल का सर की इकडे आपल्या इकडे शिकवायला. तर सर म्हटले की ठीक आहे, ओके, काय हरकत नाही, नो प्रॉब्लेम. तर ही सगळी भूमिका साधारणतः काय असतं की भाषा पेपराच्या दृष्टिकोनातून भाषिक संज्ञा किंवा भाषेचा परीघ किंवा भाषेचं ज्ञान असणारा व्यक्ती त्यावर नाही का प्रभावीपणे नाही का मत मांडू शकतो. मग आपण जर म्हणलं की इतरांच्या तुलनेत काय आहे, तर इतरांच्या तुलनेत नाही का हा प्रक्रियेचा एक भाग आहे आणि स्वतः नाही का अभ्यास करत असताना म्हणजे एखाद्या विशिष्ट काळ ओलांडू गेल्यानंतर जर तुम्ही एखादं मत मांडत असाल तर त्या मताला काही किंमत राहत नाही, कारण मी त्या प्रक्रियेचा भाग आहे. जर तुम्हाला असं विचारलं की MPSC मध्ये सध्या काय चाललेलं आहे, तर ते तुम्ही जेवढं नाही का अनुभवातून सांगू शकता तेवढा 10 वर्षापूर्वी कोणतरी अभ्यास करत होता हे सांगू शकत नाही. ही एक भूमिका आहे. UPSCला यावेळेस हिमांशूने 141 मार्क आहेत निबंधामध्ये, इंटरव्ह्यू पण दिलेला आहे यावेळेसचा. बघूयात काय काय. तर ही सगळी प्रक्रिया आहे. म्हणजे आम्ही जेव्हा सोबत अभ्यास करत असताना अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल दोघांचं असल्यामुळं एकत्रीकरण आमचं आहे किंवा एकत्र येत असतो आम्ही बऱ्याच वेळेस चर्चा करायला. तर हिमांशूचा अभ्यास आहे म्हणजे त्या भाषेवरचं प्रभुत्व असेल. मग आता तुम्हाला या उपक्रमातून काय काय मिळणार आहे, तर साधारणतः 5 ते 6 नाही का जे काही अपेक्षित निबंध आहेत, ज्याला संभाव्य निबंध म्हणतो इंग्रजीमधले, त्याच्या काही नोट्स असतील, त्या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तुमचा स्वतंत्र असा एक ग्रुप केला जाणार आहे. तुम्हाला तुमचे प्रश्न विचारायची नाही का संधी असणार आहे. साधारणतः नाही का विविध संदर्भाने म्हणजे समजा 5 नाही का ते निबंध आहेत किंवा काही प्रातिनिधिक निबंध आहे 2013 पासून जर आपण प्रातिनिधिक निबंध धरले त्यातल्या महत्त्वाच्या निबंधावरची चर्चा सुद्धा असणार आहे. मग ते काही ऑडिओ स्वरूपातली असेल, काही व्हिडिओ स्वरूपातली असेल, काही नाही का तुम्हाला पेपर स्वरूपात नाही का दिलेलं वर्क असेल किंवा तुम्हाला काही टास्क दिलेला असेल. आता पेपर तपासायचा का नाही हा मोठा प्रश्न असतो. पेपर तपासून घेतलाच पाहिजेत आणि अनुभवी माणसाकडून घेतला पाहिजेत, हे माझं प्रामाणिक मत राहिलेलं आहे. पण मग आता त्यावरही आमची चाललेली चर्चा की आपल्याला जमेल का तसं घ्यायला, तर मग ते पुढे बघूयात. पण सध्या तरी तसा कुठला प्लॅन नाही. हा एक व्यवस्थित प्लॅन केलेला आहे. साधारणतः सारांश लेखन, भाषांतर आणि निबंध, त्याला तुम्ही इंग्रजीमध्ये नाही का एसे म्हणा, प्रिसाइज म्हणा किंवा ट्रान्सलेशन म्हणा, सेम नाही का त्याचे नाव आहे. फक्त नाही का शब्द बदलतात इंग्रजीचे मराठीत भाषांतर किंवा अनुवाद करत असताना. मग त्या अनुवादांची भूमिका काय असेल तर ते सुद्धा सर तुम्हाला सांगतील. मार्क कसे वाढवावे या ठिकाणी नाही का सर्वात मोठी गोष्ट राहणार आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती राहील की यावेळेस नाही का 400 पदांची नियर अबाउट 400 पदं आहेत. तर ही एवढी मोठी ॲड लक्षात घेऊन कुठलीही खिंडार ठेवू नका. हे माझं नाही का याच्या अगोदरही बोलणं झालं, अजूनही तुम्हाला सांगतो की तुम्ही या युनिव्हर्सिटीला जॉईन व्हा. याच्यात नाही का तुम्हाला भरभरून मिळणार आहे, तुम्हाला नोट्स मिळणार आहे. यावेळेस नोट्स तुम्हाला अशा कागदी स्वरूपात म्हणजे टाईप केलेल्या स्वरूपात तुम्हाला नाही का मिळणार आहे, पण त्या ज्या लोकांनी तो ग्रुपला जॉईन केलं त्यांनाच मिळणार आहे. नंतर तुम्ही जर जॉईन झाला, उशिरा जॉईन झाला, तर मग तुम्हाला तिथे ॲपला काही ऑप्शन नसतं तसं की डाउनलोड करायचं. जर तसं ऑप्शन दिलं तर मग ते वेगवेगळे प्रॉब्लेम उभे राहतात. त्यामुळे तुम्हाला हे आत्ताच नाही का आम्ही आता डिसाईड करू की नेमकं काय काय होते. तर इथून पुढचे सूत्र मी नाही का हिमांशूकडे सोपवतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, अभ्यास मंडळ पुणे येथे मी हिमांशू टेंभेकर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण डिस्क्रिप्टिव्ह पेपर इंग्लिशचा त्यासंबंधी विस्तृत चर्चा करणार आहोत. त्यामधले कॉम्पोनंट्स कोणकोणते आहेत, कोणकोणत्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यायला हवी हा पेपर लिहिताना, तसेच वेगवेगळे विभाग, फॉर एक्झाम्पल एसे, त्याच्यानंतर ट्रान्सलेशन आणि प्रिसाइज रायटिंग, सारांश लेखन, तर या संबंधित आपण चर्चा करणार आहोत. हे विशिष्ट क्वेश्चन अटेम्प्ट करताना आपल्याला साधारणतः काय अडचणी येतात, तसेच त्या अडचणींवर काय उपाय असतो. कारण आपल्याकडे प्रमुख गोष्ट जी आहे ती म्हणजे वेळेचा अभाव. अँड द टाईम कन्स्ट्रेंट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर इन दिस होल प्रिपरेशन. So we are going to discuss that how to handle that particular time and what kind of things you can do while producing some quality material in all these three parameters. Okay, so as all of you know that essay paper or the essay is there for 25 marks and contains 400 word. Okay, so तुमचे जे विचार आहे ते किती प्रिसाइजपणे तुम्ही एसेमध्ये मांडता यावर सगळं अवलंबून आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याला बऱ्याच गोष्टींचं ज्ञान असतं
आपण GS 1, 2, 3, 4 हे सगळे आपण अभ्यासलेले आहे आणि एसेमध्ये या व्यतिरिक्त असं काही वेगळंच खूप लिहायचं असंही काही नाही. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एसे इज नॉट ओनली जस्ट GS, बट इट इज अ पर्टिक्युलर थिंग विच डिनोट्स व्हॉट आर युअर थॉट प्रोसेस. ओके, सो तुमची थॉट प्रोसेस एक्झॅक्टली काय सांगते, व्हॉट आर द क्रिटिकल ॲनालिसिस यू हॅव डन फॉर एनी पर्टिक्युलर टॉपिक, किंवा तुम्हाला त्या बाबतीतले बारकावे काही माहिती का त्या विषयातले, ठीक आहे. व्हॉट आर ऑल डायमेन्शन्स यू नीड टू कवर इन द टॉपिक, हे आपण आज डिस्कस करणार आहोत. दुसरं आहे ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशनच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की 15 मार्काचा हा ट्रान्सलेशनचा प्रश्न आहे आणि ह्या 15 मार्काच्या प्रश्नामध्ये आपण साधारणतः काय काय चुका करतो, की भाषांतर करताना मराठीतून इंग्रजीमध्ये व्हॉट आर द बेसिक थिंग्स विच गो रॉंग, ठीक आहे. अँड व्हॉट वी नीड टू कन्सिडर वाईल सॉल्विंग दिस पर्टिक्युलर टाईप ऑफ क्वेश्चन. हाऊ कॅन वी इक्विप अवर सेल्फ फॉर मेकिंग अवर मार्क्स मोर सुटेबल फॉर द परफॉर्मन्स, ठीक आहे. या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे तुमची सारांश लेखन किंवा प्रिसाईज रायटिंग. सो तुम्हाला एक पॅसेज दिलेला असतो आणि त्या पॅसेजचं तुम्हाला 1/3 शब्दात भाषांतर करायचं असतं. सो व्हॉट बेसिकली पीपल डू, दे जस्ट गेट थिंग्स डन बाय 1/3 पर्स्पेक्टिव्ह, ठीक आहे. दे एलिमिनेट सर्टन वर्ड्स, दे एलिमिनेट सर्टन सेंटेन्सेस अँड दे जस्ट गो फॉर द प्रिसाईज रायटिंग. बट दिस इज नॉट व्हॉट इज प्रिसाईज रायटिंग. यू नीड टू कन्सिडर द होल थीम ऑफ पॅसेज, की तो पॅसेज तुम्हाला काय सांगतोय, ठीक आहे. त्यानंतर मग त्या पॅसेजची अंडरलाईन थीम काय आहे, आपल्याला काय कळतंय याच्यापेक्षा त्या लेखकाला काय म्हणायचं आहे हे जास्ती मांडण्याची गरज प्रिसाईज रायटिंगमध्ये असते. आणि त्यामुळे आपण जेव्हा प्रिसाईज रायटिंग करतो तेव्हा आपल्या शब्दातून आपण आपल्या भाषेत लेखकाचे विचार लिहित असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वी शुड नॉट राईट व्हॉट वी थिंक अबाउट द पर्टिक्युलर टॉपिक. वी शुड नॉट यूज सम फ्रेजेस ऑर सम एक्स्ट्रा वर्ड्स विच आर नॉट इन द पॅसेज, ठीक आहे. तर म्हणी, वाक्प्रचार, ठीक आहे, ह्या आपण तिथे वापरायच्या नाही आहे. तर ह्या संबंधितही आपण चर्चा करणार आहोत की व्हॉट एक्झॅक्टली वी नीड टू डू इन प्रिसाईज रायटिंग, इन ट्रान्सलेशन आणि इन एसे, ठीक आहे. तर एसेने आपण सुरुवात करूया. सो थिंग इज दॅट वाय देर इज एसे इन एव्हरी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, ठीक आहे. सो तुम्ही जर एक ओव्हरऑल बघितलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे, सो नाऊ वी आर गोईंग फॉर द रोल ऑफ ॲडमिनिस्ट्रेटर, ठीक आहे. अँड when we are thinking about the administration process, then we should have some compassion towards vulnerable section. We should have some critical thinking point of view. We should have some discussion skills. We should able to explore some dimensions of different topics, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचं जे रिझनेबिलिटी आहे किंवा रॅशनॅलिटी आहे टुवर्ड्स सम पॉईंट, हे कन्सिडर केलं जातं एसे वाचताना, ठीक आहे. सो पहिला बेसिक गोष्ट काय आहे की एसे का असतो एक्झाममध्ये. So an essay is used to assess the strength of your critical thinking and your ability to put that thinking academic written form. कि it is not only important to think about a topic critically, but you should be able to produce that thing on the paper. बऱ्याच वेळेस काय होतं की आपले विचार खूप चांगले असतात, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींबद्दल छान माहिती आहे, आपण त्याबद्दल आकडेवारी सुद्धा आपली पाठ आहे, बट वी आर नॉट एबल टू पुट दॅट ऑन पेपर. आपल्याला ते मांडावं कसं तेच कळत नाही. आणि कोणत्याही भाषेमध्ये कौशल्य मिळवण्याच्या काही विशिष्ट पायऱ्या असतात. तर त्या पायऱ्यांमध्ये सर्वात वरची पायरी ही लिखाण येते, पण त्याच्याखाली तुमचं वाचन आहे, त्याच्याखाली तुमचं संश्लेषण आहे किंवा विश्लेषण आहे, त्याच्यानंतर मग तुमचं लिखाण येतं, ठीक आहे. तर मग ह्या सगळ्या पायऱ्यातून आपल्याला जायचं आहे आणि दॅट्स व्हॉट एसे डिमांड. व्हॉट एसे डिमांड्स इट, दॅट हाऊ यू पुट दॅट पर्टिक्युलर क्रिटिकल थिंकिंग ऑन द पेपर. अँड द रिसोर्स कवर सम की कन्सिडरेशन वाईल रायटिंग अँड एसे, ठीक आहे. की आपण ते एसे प्रोड्यूस करताना किंवा वाईल वी आर रायटिंग द एसे, व्हॉट थिंग्स और व्हॉट डाटा और व्हॉट रिसोर्सेस वी नीड टू कवर, दॅट वी आर गोइंग टू डिस्कस इन दिस पर्टिक्युलर मॉड्यूल. सो व्हॉट एक्झामिनर थिंक वेन ही इज इव्हॅल्युएटिंग युअर एसे, because many time we do not even get that what exactly examiner want, so we just directly go to write the essay, but this is not the way. You need to consider some point while writing the essay. When you are writing the essay, you should think that when the examiner will read the essay, when he will go through the introduction, when he will go through the content, and lastly the conclusion, what image of your thought or what image of you he will carry in his mind while allotting the marks. Okay, so that is the important thing, and that's we are going to convey in this particular module,
that how you can use your knowledge to get maximum mark in this particular descriptive essay or descriptive paper. Okay, because these descriptive papers will definitely going to boost your overall marks, and that will be more helpful to get some good rank. Okay, so what examiner anticipate from you? So does your essay directly address the topic? ठीक आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण टॉपिक सोडून इतरत्र भरकटत जातो. म्हणजे जर राजकारणाशी संबंधित एसे आहे तर आपण टीका टिप्पणी करायला लागतो. ठीक आहे. वी पुट सम अपोजिट व्ह्यूज. ओके, अँड देन जस्ट वी क्रिटिकली अनालाइज इट विदाउट एनी रिझन. बट हे कोणत्याही एसेमध्ये प्रथमतःच नको असतं. तुम्हाला जो टॉपिक दिलेला आहे तो काय समजला आहे हे आधी आपल्याला हे करणं महत्त्वाचं असतं. फॉर एक्झाम्पल की द प्रायव्हेटायझेशन बून ऑर बॅन हा 2006 ला आलेला एसे होता. So in this particular essay, you need to write first about what is privatization, what are the different aspects of privatization, then why it is important that the privatization should be done, then when it should be done, and what are the advantage of privatization. And lately, though we were having some privatized agencies or PSUs, but they are also not performing so well. So what are the bans or what are the disadvantages of privatization? ठीक आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला जर लिहायच्या असल्या तर प्रथमतः तुम्हाला प्रायव्हेटायझेशन काय ही डायरेक्ट सुरुवात करावी लागेल. बट इफ यू विल राईट डायरेक्टली द अपोजिट व्ह्यू दॅट येस इट इज अ बॅन और येस इट इज अ बून ओनली. सो यामुळे एक्झामिनरला कळतं की तुमचा व्ह्यू जो आहे तो बॅलन्स नाही आहे, तो बायस्ड आहे आणि हेच आपल्याला दाखवायचं नाही. ठीक आहे. सो पहिला काय की तुम्ही टॉपिकला ॲड्रेस करता आहात का. तुमचं जे इंट्रोडक्शन आहे किंवा तुमचा जो एसे आहे डायरेक्टली जर तुम्हाला एकूण डिफेन्स सिस्टीमवर सिक्युरिटी सिस्टीमवर लिहायला लावलं आणि तुम्ही फक्त एकांगी त्याचा विचार करत जी बॉर्डर मॅनेजमेंट आहे त्याच्यावर लिहिलं तर तुमचा एसे हा ऑफ ट्रॅक चाललाय असं त्याचं दिसून येतं. त्याच्यामुळे जर सिक्युरिटी विचारलं तर सगळेच अँगल आपल्याला कव्हर करायचे असतात. म्हणजे फिजिकल सिक्युरिटी आहे, सायबर सिक्युरिटी आहे, त्याच्यानंतर सोशल सिक्युरिटी आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही कन्सिडर केल्या पाहिजे. दुसरा आहे डज इट प्रेझेंट अ स्ट्रॉंग और सपोर्टेड पॉईंट. नाऊ वी आर हॅव्हिंग सम पॉईंट्स. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल की विजिट टू माय विलेज हा एक एसे होता 2007 ला. So if you are writing certain points which are there in your village, but you need to substantiate it with some data, with some examples. ठीक आहे. बऱ्याच वेळेस आपण असे एसे कल्पनात्मक लिहितो. पण आता जर तुम्ही एसे म्हणजे विलेजच्या बाबतीत लिहायला झाला आणि तिथे तुम्ही लिहिलं की माझ्या गावामध्ये डीमार्ट आहे किंवा एखादा मॉल आहे, तर हे खूपच हे वाया जातं की ते म्हणजे कल्पनेच्या चुकीच्या दिशेने चाललंय. ठीक आहे. सो ॲट दॅट पॉईंट यू शुड राईट सम पॉईंट विच आर क्वाईट रिलिव्हंट टू द एसे टॉपिक. Not what exactly you are thinking or what you think that it should be there. ठीक आहे. सो खूपच आपल्याला हे वाया जायचं नाही. सो वी नीड टू स्टिक टू द टॉपिक अँड देन यू नीड टू प्रोव्हाइड सम डाटा. इफ यू आर क्लेमिंग दॅट माय विलेज इज फ्री ऑफ एनी quarrels, okay, there is no opponency in a different religious group or some caste groups. So you need to provide that की आमच्या गावाला or my village has got the prize. ओके, की तंटामुक्ती मुक्ती गाव म्हणून आम्हाला बक्षीस मिळाले. सो इट सबस्टॅन्शिएट युअर पॉईंट ऑर आर्ग्युमेंट. ठीक आहे. तर हे आपण लिहिणं महत्त्वाचं आहे. किंवा इफ यू आर टेलिंग दॅट माल नरिशमेंट इज अ मेजर प्रॉब्लेम इन इंडिया, सो यू शुड बी एबल टू पुट दॅट इन नंबर्स. ठीक आहे. की अजूनही जे साधारणतः 15 ते 16% मुलं आहे ते कुपोषित आहे. 30 ते 35% मुलं आहे जे स्टंटेड आहे. ठीक आहे. सो वेन यू आर टॉकिंग अबाउट सम realistic essay, for example health problem or educational problem, then you should be able to give the data which has come from the statistical agencies of India. Okay, so it will substantiate your essay point. Third is what is use of relevant fact and data appropriately. We have discussed it. Is it the expression clear and style is appropriate? Okay, so now if there is a essay which is exactly opposite to your views and you are going to put that on the paper, but if your style is so critical that it denotes that there is no use of some the other view. For example, is money is the source of happiness, and if you are thinking from a materialistic view, so you can think that yes, money is the source of happiness. But when you are writing the essay, you need to be balanced while putting some arguments. Okay, so money is the source of happiness, मग त्याच्यामध्ये तुम्ही हॅपीनेस लिहू शकतात. ठीक आहे. आणि जर तुम्ही त्याचा अपोजिट व्ह्यू लिहिला नाही तर याच्यामध्ये तुमचं एकांगी जे विचार आहेत ते दिसतात, वन साइडेड व्ह्यूज. सो दॅट शुड नॉट बी देअर. यू शुड बी व्हेरी व्हेरी केअरफुल वाईल डीलिंग दिस टाईप ऑफ टॉपिक्स. ओके,
की येस, मनी कॅन बी अ सोर्स ऑफ हॅपीनेस, बट नॉट ओनली, इट इज नॉट ओनली सोर्स. ओके, देर आर डिफरंट सोर्स. मग त्याच्यामध्ये तुम्ही दुसरे दुसरे सोर्स लिहू शकता. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आपण ती कविता ऐकली असेल की यू यू कांट बाय, यू कॅन बाय सम बर्गर बट यू कांट बाय हंगर. ओके, यू कॅन बाय हॅपीनेस बट यू कांट बाय द सॅटिस्फॅक्शन. ठीक आहे. यू कॅन बाय अ बेड बट यू कांट बाय अ स्लीप. ठीक आहे. अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपण डिस्कस करू शकतो अशा पद्धतीच्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर की ऑर्गनाइज्ड आहे का, इंट्रोडक्शन आणि बॉडी कन्क्लुजन हे व्यवस्थित आहे का, या गोष्टी कन्सिडर केल्या जातात. फॉर एक्झाम्पल, इफ यू आर टॉकिंग अबाउट एनी एसे अँड यू हॅव इंट्रोड्युस्ड इट क्वाईट वेल, बट आफ्टर द इंट्रोडक्शन पॅराग्राफ यू हॅव नॉट कनेक्टेड डिफरंट पॅराग्राफ्स विथ इच अदर. ठीक आहे. So it will give very bad impression that you are not able to organize your thoughts well, you are not able to structure your thoughts well, and that will be disadvantages. Okay, so what are the keywords while writing the paragraph? So we will discuss that however, or not only but also, how you can use some phrases, very basic phrases. ठीक आहे, in this particular type of essays. ठीक आहे. हे कनेक्शन करायला कशा पद्धतीचे आपण फ्रेजेस वापरू शकतो, किंवा म्हणजे आपण जेव्हा डायमेन्शन ओपन करतो, इफ यू आर डीलिंग इन सोशल डायमेन्शन अँड नाव यू आर जम्पिंग टू द पॉलिटिकल डायमेन्शन, देन विच काइंड ऑफ कीवर्ड्स यू कॅन यूज इन द इंट्रोडक्शन पॅराग्राफ. ओके, सो हे आपण डिस्कस करणार आहोत, ठरवणार आहोत. So after introduction, we know that their basic structure of any essay is three. Okay, three components of any basic structure. First is introduction, second is content or the main body, and third is conclusion. Okay, so essay structure should always follow simple beginning, middle, and end, or in this case introduction, body, and conclusion form. However, it's what contained within those section that makes the difference. So असं काही नाही की if you are going with this particular format you are going to get some good marks. Your content matters a lot, की what you are going to present in that particular format. Okay, त्याच्यामुळे if your introduction is good, if your content is well enough, and your conclusion is opt to the point, then you will definitely going to get some good marks in essay. ठीक है, then you should not think about it twice. So let's talk about introduction. That what is introduction? So as you know that introduction is very important part of an essay. Okay, it gives you the opportunity to tell the examiner that yes, I have understood the topic very well, and now I am opening the topic with some different methods. Okay, so what are the different methods we are going to cover? So here you can tell a story that once upon a time. ठीक आहे, लहानपणापासून आपण खूप गोष्टी ऐकत आलो आहोत, किंवा आपल्या सभोवताली खूप गोष्टी घडतात. आपण जे रीड करतो मटेरियल, यू आर गोइंग टू हिस्ट्री, सो यू विल गेट एम्पल ऑफ एक्झाम्पल वाईल रीडिंग. ओके, फॉर एक्झाम्पल in democratic topic which contains democracy, so I have written the example of communist party in while Gandhi was dealing with communist party, and the communist party was the only party who was opposing Gandhi's idea. So he said that our democracy will give you the opportunity to give your views. Okay, so you should not be agreeing with majority, you can hold your own views which are different from the majority, and that's what is the victory of डेमोक्रेसी. ठीक आहे, अशा प्रकारचे एक्झाम्पल जे तुम्ही डेली रीड करतात, तुमच्या हिस्ट्रीच्या बुक्समध्ये आहेत, तुम्ही डेफिनेटली लिहू शकतात. राजाराम मोहन रॉय म्हणा, किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंचे अनेक प्रसंग आहेत. सावित्रीबाई फुले, शी इज वेल नोन फॉर द स्ट्रगल शी हॅज मेड टू एज्युकेट द चिल्ड्रन, female children, okay, women. Okay, so these type of example you can definitely write in your essay. So you can tell the story. Otherwise you can narrate an anecdote. The anecdote is a thing that there should not be any reality, that can be unreal. Okay, for example the technology चा essay. So what we discuss is that one fine morning the robot came to me, then he asked me for tea and coffee, then he gave me coffee, then automatically after sensing my mood he started the music. Okay, then some hot water tap has been already released for me, then I went for bath, and all these things. So when I thought about some mill, then mill was already there before me. Okay, so these kind of things will tell you that what is the importance of AI or AR in our future technology. ठीक आहे, की आपण किती ॲडव्हान्स जाणार आहोत हे टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने आपण तिथे डेमॉन्स्ट्रेट करू शकतो. सो दीज काइंड ऑफ एक्झाम्पल यू विल गेट इन डेली न्यूजपेपर and some good magazines such as Yojana, Kurukshetra, or Prithvi Parikrama. Okay, so these kind of things you will definitely going to get. Third is you can mention some fact of current affairs. For example, in corruption you can mention
the corruption perception index by Transparency International, that the rank of India has been declined. Okay, so what are the reasons, what are the component of that particular corruption perception index? So with the help of those components you can directly write the essay. What generally we do, we just use those particular ranking or particular report, and we start our writings. Okay, but here you can use the component of those particular essay points and reports, and you can narrate each and every passage with the help of it. Okay, so you can raise a question. Okay, if there is question that Bharat ha mahasatta झालाय का, is India a superpower, then you can ask the question that we are having this much disparity, we are having this much inequality, we are having some percentage of malnourished children. Okay, some regions are still so backward that we need to get a program for aspirational district program, for example, to get them up. Okay, and still we are claiming that India will going to be superpower. So is it right? You can raise a question. You can use simple definition. Okay, फॉर एक्झाम्पल की बऱ्याच वेळेस साधे खूप क्वेश्चन येतात की मैत्रीचा आनंद. ओके, सो फ्रेंड इन नीड, फ्रेंड इन डीड. So what exactly friend consists, what is friendship? Okay, you can write these kind of things if you are not able to recollect some anecdote, if you are not able to recollect some examples, you can write about that. You can use some quote or poem. Okay, for example, for urbanization, there was a shairi called as in initial time it was like एक दश्त में भी एक शहर था, that there was a city in forest, but now एक शहर में एक दस्त है. Now it has become this, that urbanization is so vast now that jungles are shrink to a particular arena only. So you can use these kind of quotes, so that this will exactly portray what you want to convey to the examiner. Okay, so now the body paragraph. So majority of your essay should have the body paragraph, all of which you should supported by argument. For example, you open a particular paragraph in social context, and there you need to put some arguments. Now when you are putting some arguments, you can substantiate it with data examples. Okay, so your every paragraph is a small essay only. Okay, it should not be directly irrelevant to the introduction, it should not be directly irrelevant to the next paragraph. They are interwoven and interrelated, interconnected. So whenever you are dealing with it, you should be very very careful. Okay, and you should be very simplistic in manner. Okay, then next is that you should pay attention to organize your paragraph well, that how you are putting the first line. Okay, and all. Then your point of view, then counter point of view. If you are not agree with it, then you should be very polite while putting your counter view. You should use some expert opinion, not your own, that मला असं वाटतं, or I feel so, or I think so. Okay, this should not be used. So use some expert opinion, that according to some expert, according to some reports. Okay, so you can use them. Now what are the approaches of the body? You can use the concentric approach, you can start from self and you can go to international level, or you can use the pestle approach, political, economic, social. Okay, and other dimension, environmental and technological dimension can be dealt with. Then you can use the temporal dimension, that what was it and how it has been changed. For example, in the case of working woman essay, so you can write that what was the actual condition of woman in the ancient time or medieval time, and quickly you can jump to the current dimension. So conclusion, then what is conclusion? That conclusion gives the examiner or the evaluator exactly idea that you have understood the topic, you have written it quite well, and now you are moving towards a section which tells you that how you need to close the topic. बऱ्याच वेळेस काय होतं की मुलं लिहितात, खूप छान लिहितात, इंट्रोडक्शन चांगलं करतात, कंटेंट चांगलं देतात, मेन बॉडी खूप छान असते, पण जेव्हा ते कन्क्लुजनकडे येतात त्यांना कळत नाही कन्क्लूड काय करावं. अँड हिअर इज द मेस, हिअर यू गेट इन टू द ट्रॅप अँड यू लूज द मार्क्स, की इथेच तुमचे मार्क्स जातात बऱ्याच वेळेस. त्याच्यामुळे यू शुड बी व्हेरी अटेंटिव्ह वाईल रायटिंग द कन्क्लुजन. Conclusion should be futuristic, conclusion should be optimistic, conclusion should provide some solution. की भ्रष्टाचार एक प्रॉब्लेम आहे, हो येस, भ्रष्टाचार किंवा करप्शन इज अ बिग प्रॉब्लेम इन द वर्ल्ड, बट देर आर सम सोल्युशन्स, देन यू कॅन यूज सम सोल्युशन्स. ओके, that you should talk about some ethical norms. Okay, you should talk about decentralization, transparency, how we can enhance the transparency, then social accounting. Okay, so you can use these type of creative ideas in your solution, so it will give the examiner exact what it is needed. He will be sure that you are the candidate which is very opt in
not only exploring the problem but also providing the solution, and that's what is required for the administrator. त्याच्यानंतर some personal opinion can be written as a expert opinion इथे कन्क्लुजनमध्ये. ठीक आहे. बऱ्याच वेळेस आपण निगेटिव्ह जातो की भ्रष्टाचार आहे तो संपणारच नाही, इट विल नॉट बी एंडेड बिकॉज इट इज व्हेरी मच इनकल्केटेड इन द इंडियन माइंडसेट. ओके, सो इट शुड नॉट बी दॅट. It should be always optimistic that yes, we can definitely cater the corruption, we can definitely deal with corruption with strong hand, and that will require certain steps. Okay, and those steps can be from the initial days of schools. You need to provide ethical dimension. You need to be giving the students or the younger children, younger population, the exact what is needed for a corruption free society. So it is the base. And what makes you should make a good use of facts, statistics, example, case studies, relevant index. So when we go through newspaper daily, so when I read the newspaper, I collect some top quotes, some examples, some NGOs SHG work, or some good quotes by some leaders. Okay, for example, our prime minister has said that IT is equal to IT plus IT. So India of tomorrow is equal to Indian technology and Indian innovation, information and technology and Indian innovation. So Indian talent. So you can use these type of quotes. Okay, and such phrases, for example, dog in the manger attitude. फॉर एक्झाम्पल आपण जे मराठीमध्ये वाक्प्रचार म्हणी वापरतो, तर तशाच आपण ज्या फ्रेजेस आहे ह्या इथेही वापरू शकतो. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सो फॉर गेटिंग अ गुड एसे फोल्डर यू कॅन डेफिनेटली रिलाय ऑन द न्यूजपेपर. कोणतेही 2-3 आर्टिकल तुम्ही द हिंदूमधले वाचत चला. त्याच्यानंतर कोणताही एक न्यूजपेपर तुम्ही इंग्लिश वाचत चला, तो मोठ्याने वाचा. सो प्रोनाऊन्सिएशन कॅन बी डन अवे विथ. आपली एक पिक्चोरियल मेमरी असते, तर बऱ्याच वेळेस त्या पिक्चोरियल मेमरीमध्ये सुद्धा काही काही शब्द राहत असतात, तर तेही आपल्याला मदत त्यांची होऊ शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर म्हणजे मग तुम्ही डिबेट बघत चला. राज्यसभा टी व्ही किंवा आता ते लोकसभा टी व्ही झालं आहे, संसद टी व्ही, तर त्याच्यावर तुम्ही डिबेट बघत चला इंग्लिशमध्ये की हाऊ यू कॅन पुट युअर पॉईंट फॉरवर्ड. ओके, हाऊ यू कॅन ओपन द आर्ग्युमेंट, हाऊ यू कॅन सबस्टॅन्शिएट इट. ठीक आहे, हाऊ यू कॅन यूज द वर्ड व्हेरी केअरफुली. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकण्याने, जसं मी म्हटलं की त्याच्या स्टेप्स आहे, लिसनिंग आहे, त्याच्यानंतर एन्कल्केटिंग आहे, मग तुमचं ॲनालिसिस आहे, आणि त्याच्यानंतर रायटिंग आहे. याच्यामुळे तुमचं भाषा कौशल्य वाढेल आणि दॅट विल हेल्प यू इन लॉंगर टर्म. ठीक आहे, तर ते बघूया आपण. आणि त्याच्यानंतर मग डूज आणि डोंट काय आहे आपण बघतो की काय केलं पाहिजे. टॉक अबाउट द रिअल यू, कस्टमाइज युअर एसे. त्याच्यानंतर कन्व्हे प्रायमरी स्ट्रेंथ ऑफ युअर पर्सनॅलिटी. त्याच्यानंतर शो क्वांटिफिएबल इम्पॅक्ट, की असं केल्याने अजून काय चांगलं होऊ शकतं हे दाखवा. देन बी पॅशनेट वाईल रायटिंग द एसे. बी कन्सिस्टंट, की फार्मरबद्दल एसे आणि तुम्ही खूप निराशाजनक पद्धतीने तो लिहिताय. सो इट शुड नॉट बी देअर. यू शुड बी व्हेरी कंपॅशनेट वाईल रायटिंग अबाउट फार्मर्स, दॅट वॉट एक्झॅक्टली द प्रॉब्लेम आर and how you can deal with these problems. So recently, yesterday only, the data has been released that 25,000 people has committed suicide due to some reason of unemployment. मग आता ह्या अनएम्प्लॉयमेंटवर सुद्धा एसे आपल्याला प्रिपेअर करता येईल, की हा खूप हॉट टॉपिक चालला आहे सध्याचा. जो आपला जो दर आहे अनएम्प्लॉयमेंटचा, सो इट वॉज अराउंड 12% अँड नाऊ इट हॅज केम डाऊन टू 6 or 7%. सो ते आपल्याला कन्सिडर करावं लागेल. मग आपण काय करायचं नाही आहे. सो डू नॉट रिपीट फॅक्ट्स, की आपल्याला एकच फॅक्ट माहिती आहे, तो 3-4 गोष्टी तुम्ही रिपीट करताय घडी घडी. डोंट ब्रॅग, की कुठेही अननेसेसरीली ड्रॅग करू नका. तुम्हाला जर एखादी गोष्ट क्लिअर माहीत नाही आहे, सो बी ऑनेस्ट वाईल रायटिंग द एसे. डोंट जनरलाइज, की खूप जनरलाइज करू नका टॉपिक, की आपण बघतो की एखादी गोष्ट आलेली स्पेसिफिक असते पण ती आपण जनरलाइज करून टाकतो वाईल रायटिंग. डोंट गो बॅक टू स्कूल, की स्कूलसारखे एसे आपल्याला लिहायचे नाही आहे, की शाळेबद्दल एसे आला तर आपण ते लहानपणी माझी शाळा वगैरे जसे लिहायचो तसे एसे लिहायचे नाही. वी शुड बी व्हेरी प्रोफेशनल वाईल रायटिंग द एसे. डोंट मेक ग्रामॅटिकल मिस्टेक. सो बेसिक थिंग इज दॅट यू शुड नॉट मेक ग्रामॅटिकल मिस्टेक. एक खूप मोठा एक न्यूनगंड असतो मराठी मुलांमध्ये, की वी आर नॉट एबल टू राईट इंग्लिश एसे. सो दॅट इज नॉट द केस. आपण बघितलं आहे खूप टॉपर लोक ऑलरेडी ते इंग्लिश मिडियमचे असतात, त्याच्यामुळे त्यांची फ्लुएन्सी खूप चांगली असते आणि त्याच्यामधून आपल्याला असं वाटतं की यांना आधीपासून तसं आहे, त्याच्यामुळे त्यांचे एसे चांगले इमिट होतात. पण इफ यू रीड न्यूजपेपर केअरफुली, इफ यू आर रीडिंग सम बुक्स, गुड बुक्स, अँड इफ यू आर गोईंग थ्रू इट, देन यू विल बी एबल टू डेफिनेटली राईट अ गुड एसे. तो तुमच्या मनातला न्यूनगंड काढून टाका. तिथे आम्ही तुमची जरूर मदत करू. आपण ह्या जो मॉड्यूल आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त कसा मुलांना फायदा होईल त्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यामध्ये की जे मराठी मीडियम सेमी इंग्लिशचे आहे, ज्यांना एक मनामध्ये भीती असते की हाऊ टू स्टार्ट किंवा हाऊ टू राईट अ गुड एसे, तर हे सगळं आपण ह्या माध्यमातून डिस्कस करणार आहे.
अँड यू शुड डेफिनेटली रिलाय ऑन मी, की माझं जे नॉलेज आहे त्याचा जास्तीत जास्त तुम्हाला कसा उपयोग होईल याचा मी पूर्ण प्रयत्न करेल, की एसे लिहिताना कसा लिहावा किंवा आपलं योग्यपणे पोर्ट्रे कसं करावं मत तिथे आणि ते कन्क्लूड कसं करावं. या सगळ्या 3-4 बेसिक गोष्टींवर आपण खूप डिटेल सखोल चर्चा करणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्ही डेफिनेटली एक चांगला एसे लिहायला सुरुवात कराल अशी मला खात्री आहे. आणि त्याचबरोबर आपण जे इतर 2 टॉपिक आहे, फॉर एक्झाम्पल ट्रान्सलेशन आणि तुमचं प्रिसाइज रायटिंग. तर व्हॉट आर द बेसिक मिस्टेक दॅट वी जनरली डू ऑर द स्टुडंट जनरली डू and what you need to consider while writing the precise writing or while considering the translation, what are the basic grammatical things that you should consider in mind. ठीक आहे. तर म्हणजे त्याच्यात काय काळजी घेतली पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपले थॉट्स कन्वे केले पाहिजे. तर हे सगळं आपण ह्या मॉड्यूलमध्ये डिस्कस करणार आहोत. सो आय ॲश्युअर यू दॅट whenever if you are thinking that you are not that much good in writing English essays, then we are definitely going to help you, and it will be very fruitful session or module that we are going to discuss some theme wise essays, okay, some previous year question papers, then we'll going to provide you some notes about it, and lastly we are going to give you some topics which are very hot in this particular 1 or 2 years, and they are going to be appeared for some reason they can be appeared in the 22 or 23 exam. So you can write about them, you can think about them. Brainstorming can be an important thing. Then we can discuss that what are the things that you should consider while selecting the topic. ठीक आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, तुम्ही प्रिपेअर चांगलं केलं पण तिथे जाऊन तुम्ही टॉपिकच सिलेक्ट नाही केला योग्य, तर काय प्रॉब्लेम होईल. तर हे सगळ्या खूप बेसिक पद्धतीपासून आपण जाणार आहोत. जर तुम्हाला खरंच इच्छा आहे की आपण खूप चांगले मार्क मिळवावे, 50 पैकी आपल्याला कमीत कमी 40 ते 42 मार्कपर्यंत मिळवता येतात ह्या एसेमध्ये, त्याच्याही पलीकडे जाण्याचा आपण प्रयत्न करू. तर डेफिनेटली यू शुड बी इन टच विथ अस. थँक्यू. जय हिंद.